साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। वेंगुर्ले तालुक्यातील आडेली येथील धरणाच्या भिंतीला भगदाड पडल्याने या धरणात यावर्षी पाणीसाठा करण्यात येणार नाही। त्यामुळे उद्यापासून या धरणातील पाणीसाठ्याचा विसर्ग करण्यात येणार असून पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अधिकारी महेंद्र डांबरेकर यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे। तर धरणाचं बांधकाम 1972ला सुरू झालं आणि 1977ला धरणाचं बांधकाम पूर्ण झालं। तर आज रोजी धरणाला 50 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि सांगायचा उद्देश हा की ह्या धरणाची जी माती आहे ती लॅटॅटिक सॉईल असल्यामुळे ह्या वाळूची माती आहे। तर त्याच्यातून पाण्याचा झिरपाव होऊन धरणाची जी पाळ आहे, आपल्याला ज्याला बांध म्हणतो, तर ती खचा लागली। तर ह्यावर्षी धरणाच्या विहिरीजवळ आपल्याला थोडंसं सेटलमेंट दिसली, त्यामुळे आपण धरणातला पाणीसाठा जो आहे तो एक 40 ते 85% नियंत्रित करणार आहे। त्याच्यासाठी जी आत्ताची लेवल आहे 106 सध्या धरणाची लेवल आहे, तर त्याचा जो अतिरिक्त साठा आहे तो आपण चॅनेल करून नाल्यामध्ये सोडणार आहे, पण तो नियंत्रित पद्धतीने, आणि धरण आपण 105.5 लेवलला आपण भरणार आहे ह्यावर्षी। तर धरणाचं जे मुख्य विमोचक आहे, तर विमोचकाच्या खाली जो धरणाचा रस्ता असतो तर तिथे आपल्याला थोडं सेटलमेंट झाल्याचं दिसलं आणि तो सेटलमेंट इश्यू मेजर असल्यामुळे आपण धरणात म्हणजे त्याच्या हर्टिंगच्या वरती पाणी भरू नये या हिशोबाने आपण प्रिकॉशनरी मेजर म्हणून पाणी 40% ह्यावर्षी साठवतो। यावर्षी पाणीसाठा होणार नाही, ह्यावर्षी 40% आपण साठा करणार। आणि आता साधारण हे पाणी कसं सोडणार आहात? मग याच्यामुळे काही नागरिकांना धोका वगैरे आहे का? तर आपण हे नियंत्रण पद्धतीने, म्हणजे आपण वेस्टवेअरच्या ठिकाणी आपण पिशव्या लावून प्लस आपण जिथून चॅनेल करतो आहे तर तिथे पण आपण कॉशनरी मेजर घेऊन आपण ते पाणी नियंत्रित पद्धतीने सोडणार आहे। तर आम्ही माझ्या वतीन लोकांना आम्ही एक आवाहन करतो आहे की उद्या सकाळी 9 वाजता आपण ते काम हातात घेणार आहे। तर कोणी नदीच्या पात्रात किंवा मासेमारी करण्यासाठी किंवा जनावरांना धुण्यासाठी पाण्यात उतरू नये।